मुलांना कसं दिसण्यामध्ये खायमध्ये हा मम्मी घी, मी बोलते तेल नाही लावलंय मी घी लावलंय असं फसवलं तुम्ही. हा पासून त्यांना म्हणजे खाऊ घालायचं. खायला जायचं. हा आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार कारण माझा हात खूप मोठा आहे त्याच्यामुळे पीठ पण माझे पहिले भाकरी केलेले आहेत मी, तर मी 5 केलेले आहेत त्याची एकच राहिलेली. पंजाबी लोक कसे परोठ्यावर घी लावतात तसं आपण आपल्याकडे घी नसलं तर आपण तेल लावू शकतो. 5 चपात्या 4 लागतात. 4 लागतात. तुम्ही 4 चपात्या खाता? 4 चपाती खाते. 2 भाकऱ्या खाता तुम्ही? 2. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. चपाती कोथिंबीर आणि मिरची टाकून, मिरची जिरा कोथिंबीर आणि हळद हे मीठ टाकून मी चपात्या करणार आहे. त्यात म्हणजे तिखट पण लागणार आणि जिरा चपाती म्हणून पण लागणार. म्हणजे याच्यामध्ये जिऱ्याची पण चव, मिरचीची पण चव आणि कोथिंबीरची पण चव लागणार. म्हणजे खायला म्हणजे एकदम नाश्ता टाईप होणार. आपण जे नाश्त्याला बनवतो ना परोठे वगैरे, आलू परोठा तसं होणार. आता मी याच्यामध्ये पहिलं मीठ टाकते. यासाठी पीठ कसलं घेणार? गव्हाचं पीठ घेणार. ते मी घेतलेलं आहे, ते 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. ते मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, पहिलेच घेऊन ठेवलेलं आहे मी, चाळून वगैरे सर्व ठेवलेलं आहे. आता मी 1 चमचा मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पाणी सोडणार. अर्धा तांब्या, फुल तांब्या घेतलेला मी, त्यातलं मी अर्धा तांब्या पाणी सोडलं. आपलं साधं पाणी आहे ना? साधं पाणी. हे मीठ सर्व एकजीव करायचं पाण्यामध्ये. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार. आता त्याच्यामध्ये मी हे जिरे टाकणार. आपलं सर्व साहित्य आपण याच्यात टाकले. हो सर्व टाकलं. हळदी पण याच्यात टाकणार. सर्व टाकणार. त्याच्यामध्ये मी ह्याच्यातच आपल्याला मळायचंय. म्हणजे मीठ, कोथिंबीर, जिरे, हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे केलेले आणि त्याच्यामध्ये मी हळद टाकणार. म्हणजे आपण साधं पाणी घेतो त्या जागी आपण असं पाणी घ्यायचं मळायला. जे आपण पीठ मळताना पाणी घेतो ना तेच पाणी घ्यायचं. पूर्ण मिश्रण केलंय. याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकणार. तर मी याच्यामध्ये अंदाजाने 1, कारण माझा हात खूप मोठा आहे त्याच्यामुळे पीठ पण तुमचा हात का मोठा? मीच मोठी आहे. त्यांचं मन पण मोठं एकदम. म्हणून तर एवढं स्वतःच बोलतात आहे, तर स्वतःच कोण बोलत पण नाही. हे अर्धा किलो पीठ आहे. हा पूर्ण तुम्ही घेतलेला अर्धा किलो होता. आणि हे पीठ मी थोडं लावायसाठी, पीठ लागतं ना चपाती मळताना लावताना. आणि तुमची चपात्या कशा बारीक आणि मोठ्या असतात ना? मोठ्या असतात पण पातळ असतात. आता मी पीठ चपाती मळून झालं नाहीये उंडा, तर मग लावायसाठी आपण चपातीला पीठ ठेवतो ना सुक्क, त्यासाठी ठेवलेली. त्याच्यामध्ये पाणी कमी झालंय. याच्यामध्ये पाणी टाकलंय. आपला उरलेलं तांब्याचं पाणी घेऊ शकतो आपण. तर आपल्याला काही गोळा बनवायचा आहे ना, गोळा लागेल तसं पाणी घ्यायचं. म्हणजे म्हणजे लागलं तर आपण साधा पाणी घ्यायचं ह्याच्यात. ते साधंच पाणी आहे, गरम पाणी पाणी आहे थंड. म्हणजे नाही मग माणसं बोलतील मग परत तसं पाणी बनवायचं का आम्हाला? नाही ना, हे आपल्या हंड्यातलं जे आपण पाणी पितो ते पाणी. म्हणजे ते बनवायचं एकदाच आपल्याला खाली, आणि जर लागलं तर आपण मग साधं पाणी घेत राहायचं. हे असं मळून घेतलेले दिसलं. माझे पहिले भाकरी केलेले आहेत मी, त्या मी 5 केलेले आहेत त्याची एकच राहिलेली. ते चपातीसाठी मी ठेवते, चपाती करून दाखवते. हे तेल मी चपातीला वरून लावायसाठी, जे आपण परोठ्याला कसं तेल वरून हे करतो तसं मी लावायसाठी तेल ठेवले. त्याला जे आपण आतमध्ये उंडा करताना तेल लावतो ना, जे आपण आणि त्याचा फोल्ड करतो तसं तेल लावायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी चपातीवर तेल टाकणार आहोत. म्हणजे आपण डबल घडीची चपाती बनवतात ना तशी करायची गरज करायची नाही, कारण पीठ मळायला पण तेल घेतल्याने वरून पण तेल लावायचंय.
म्हणजे दिसण्याला पिवळी पण दिसणार, ही व्हाईट कलरची नाही दिसणार. हे माझ्या मिस्टरांनी तिरुपती बालाजीवरून, माझा मुलगा नवसाचा आहे ना तिरुपती बालाजीच्या, तर मग आम्ही तिकडे फिरायला म्हणून गेलो, नेवस फेडायला गेलतो ना, तेव्हा हे लाटणं पोलपट घेतलेलं आहे. किती वर्ष झाली? आता माझा मुलगा 17 वर्षाचा झालाय. 17 वर्ष झाली म्हणजे. हा. त्याचे पाय गेले पण बॉडी पूर्ण. तुम्ही ठेवलाय की नाही ते जपून? म्हणजे तुम्हाला आवडत असेल ना हे? हा, म्हणजे मला म्हणजे असं उंच आवडत नाही, ते आवाज येतो किरकिर किरकिर, ते असलं तर छान वाटतं लाटायला. दही अशी चपाती. पुराणी अशी वस्तू आपण ठेवतो सांभाळून. तुझी कशी वेळी ठेवली आहेस तू? मी माझी वेळी आहे ना ठेवलेली. दही चपाती झाली दिसले, याच्यामध्ये जिऱ्या मिरच्या हा. सरळ दिसतं. म्हणजे आपण हे चहा चपाती बरोबर पण खाऊ शकतो. हो. ही चपाती आहे ना, चहा जर कुणाला वाटलाच आता प्यायचा तर मग थोडासा बनवून चपाती बरोबर घ्यायचा, नाही तर मग दही असते ना, दही मध्ये दही बरोबर खायचं. खाऊ शकता. आता बघा, यांच्याकडे पोलपाट लाटणं आहे, आमच्याकडे बिली आहे. अशा कितीतरी सबस्क्रायबरांनी आपल्याला कमेंट मध्ये सांगितलं होतं. जर नवीन सबस्क्रायबर बघत असाल तर तुम्ही पण तुमची स्टोरी सांगू शकता. जर तुम्हाला कोणतं भांडं किंवा कोणतं वस्तू जास्त जुनी आहे आणि ती तुम्हाला आवडते, हा, आणि ते आपल्याला टाकायला मन नाही लागत आपला. तर तुम्ही आम्हाला कमेंट मध्ये तुमची स्टोरी सांगा. आता हे वरून मी तेल लावते, हा, शेंगदाणे चपाती तेल फिरवली तेल नाहीये. नाही फिरवल्यावर हा. परत मग बाहेरून पण तेल लावणार. आता हे वरचं तेल, हे शेंगदाण्याचं तेल आहे, शेंग तेल. शेंगतेल. हे मी अजून पलटी नाही मारली, पण हे पहिलं ऑलरेडी मी तेल लावून ठेवलं, म्हणजे हे करपणार नाही. यांना चपातीपेक्षा, नॉर्मल चपातीपेक्षा जास्त तेल लागतो का? हा, म्हणजे एवढं नाही, आपल्या लावण्यावर आहे. म्हणजे आपण पंजाबी लोक कसे परोठ्यावर घी लावतात, तसं आपण आपल्याकडे घी नसलं तर आपण तेल लावू शकतो. आपलं नॉर्मल तेल जसं चपाती लावतो तेवढं लावलं तसं, जाते हा. मुलांना कसं दिसण्यामध्ये काय मध्ये, हा मम्मी घी, मी बोलते तेल नाही लावलंय, मी घी लावले. असं फसवता तुम्ही. हा, पासून त्यांना म्हणजे खाऊ घालायचं. खायला जायचं. हा, म्हणजे काय काय मुलं खात नाही. की मम्मी मला घीच पाहिजे, मग हे माझ्याकडे असलं तर मी देणार, नसलं तर कुठून देऊ. बरोबर आहे. मग बाबा मी घेच आणले, खा बघ. खोटा बोलून खात असेल तर चांगली गोष्ट. आणि आपण तुम्ही पण चांगलं देताय ना ते खायला. ते मग नॉर्मल चपातीपेक्षा ही चपाती खायला किती मजा येईल ना. मोठी पण नाही, 2 काऊन 3 काऊन नॉर्मल माणसांचं पोट मला ह्या भरायचं. चपात्या 4 लागतात. 4 लागतात. तुम्ही 4 चपात्या खाता? 4 चपाती खाते. 2 भाकऱ्या खाता तुम्ही. 2. अरे तुम्ही समजा कशाबरोबर खाणार आहे 4 चपात्या? मी या चटण्या ज्या बनवल्या आहेत ना, शेंगदाण्याची याची, वरण भात त्याच्या बरोबर खाणार. आमचं कसं पहिला पोटोबा मग विठोबा, पोटोबा मग विठोबा. असं नाही बघू की माणूस कसं आपलं खाणं लपवतं. नाही, मी खाणं 2 लपवत चपात्या नाही. खात असतील तरी बोलणार काय, मी खात नाही, मी 1 चपातीच खाते. पण त्या खरं खरं सांगताय. मला रात्रीची जरी भूक लागली तरी मी उठून बनवून खाते. माझ्या मिस्टरांना सांगते मी उठते, ते मला ओरडतात, अरे तुला भूक लागलं काय. माझ्या पोटामध्ये मला भूक सहन होत नाही. म्हणजे रात्री पण तुम्ही असं लाटत बसता? नाही, आमच्या फ्रीज मध्ये मी ठेवते ना थोडंसं काढून, हो. मग त्याच्यामध्ये थोडंसं चटणी वगैरे काही टाकून किंवा काय असं नसेल ते मी खाणार फ्रीज मध्ये. आणि समजा फ्रीज मध्ये बनवलेलं नसेल तर बनवाल का? हा, बनवते. पोटाला आग लागली तर खावंच लागणार ना. आगीला पाणी टाकल्याशिवाय आग विझणार का? तसं माझ्या पोटाचं आहे. तुमचं नाव पण तसंच आहे. तेल असं सोडायचं ना वरती. हा, बरोबर. म्हणजे परत तेल लावायची गरज नाही. हा, नंतर परत नाही तेल लावायचं. ते पण छान वाटतंय, मग पराठे करताय. तेल पूर्ण एकदा पूर्ण असंच घ्यायचं, असं फिरवायचं पूर्ण, हे सगळीकडे पसरतं. थोडं थोडं खेळत नाही बसल्यासारखं करायचं. दिसला पूर्ण चपातीला लागते. एकदाच तेल घ्यायचं, एकदाच फिरवायचं दोन्ही चारी बाजूला. आमच्या कसे नरम चपाती असतात, हे दिसतात एकदम अशा चपात्या मस्त. अशी पकडून दाखवा आम्हाला. ती काढा.
लय भारी झाले